त्यासाठी बाबासाहेबांनी भारतीय संविधान आणि हिंदू कोड बिल हे दोन गोष्टी अंमलात आणले होते. बाबासाहेबांनी म्हटलं होतं की आपल्याकडे जर पैशाची 2 नाणी असेल तर एका नाण्याचं तुम्ही पोटासाठी भाकरी खरेदी करा आणि दुसऱ्या अन्नाने तुम्ही पुस्तके घ्या. कारण अन्न फक्त तुम्हाला जगण्यासाठी कसं जगावं हे सांगेल आणि पुस्तक हे तुम्हाला जगण्यास कसं जगावं हे सांगेल. हे दोन गोष्टी बाबासाहेबांनी या संविधानाने आपल्याला जो हक्क दिला आहे तो हक्क कुठेतरी आज कमी वाटतोय असं पण वाटते. कारण आम्ही आजची पिढी बाबासाहेबांचे विचार डोक्यावर घेऊन चाललोय, डोक्यात घालून नाही चाललोय. म्हणून मला असं वाटतं की अजूनही कुठेतरी आपण खूप मागासलेलो आहोत, विचाराने आपण खूप मागासलेलो आहोत. आपल्याला अशी जमात बनवायची आहे. मी कुठेतरी युट्यूबवर ऐकलेलं, बाबासाहेबांचे नातू म्हणतात आपल्याला आपला समाज बौद्धमय करायचा आहे. अगोदर मी माझ्याकडे बघते, मी बुद्धिस्ट आहे नाही. परंतु खरं सांगायचं झाल्यास जर मला ते विचार पटलेले नसते तर मी काय करू. ते विचार पटवण्याची जबाबदारी जे कार्य करतात त्यांच्यावर आहे, सिनियर्सवर आहे. आजकाल आता काय झालंय की सगळी शासनकर्ती थोडीफार तर झालेली आहे, पण ती शासनकर्ती जमात आपल्या जे तळागाळातील लोक आहेत, बाकीचे जे लोक आहेत, त्याला काही शिक्षणाचं महत्त्वच ठाऊक नाही. त्याच्याकडे किती